आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कुडाळ मालवण मतदारसंघातील नागरिकांना सरकारनं दिलेल्या आश्वासनांवरती नागरिकांना पडलेल्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत होऊ दे चर्चा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना विरोधकांवरती टीका करत विरोधकांनी केव्हा ते सांगा मी चर्चेस यायला तयार आहे अशी प्रतिक्रिया वैभव नाईक यांनी दिली. गेल्या 9 वर्षांमध्ये भाजपच्या सरकारच्या माध्यमातून जी आश्वासनं दिलेली होती ही आश्वासनं कुठलीही आश्वासनं पूर्ण झालेली आहेत आणि त्यामुळे जनतेच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाला व्यासपीठ देण्यासाठी आम्ही हा होऊ दे चर्चाचा कार्यक्रम आणि जनतेचे प्रश्न हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण करणार आहोत आणि कुडाळ मालवणची सुरुवात आजपासून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही करणार आहोत. खरं तर गेल्या 9 वर्षामध्ये 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये आले काय, महागाई कमी झाली काय, बेरोजगारी कमी झाली काय, डिझेल पेट्रोलचे दर कमी झाले काय, त्याचबरोबर गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जी आश्वासनं दिली होती, आपल्याला माहिती असेल की चांगले आरोग्य यंत्रणा या ठिकाणी पुरवून सांगितलं होतं, एसटीच्या कर्मचाऱ्यांना आम्ही सरकारी सेवेत घेणार म्हणून सांगितलं होतं, भाताला बोनस देतो म्हणून सांगितलं होतं. असे अनेक प्रश्न आहेत. आज कंत्राटी कर्मचाऱ्यांना आपण 1.5 लाख शासकीय पदांची भरती करतो म्हणून सांगितली आणि असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न आज लोकांच्या मनामध्ये आहेत आणि त्या प्रश्नांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम आम्ही होऊ दे चर्चेच्या माध्यमातून करतो. एकंदरीत काल आपल्या कार्यक्रमानंतर मालवणचे तालुकाध्यक्ष भाजपचे चिंदरकर यांनी म्हटलं की आम्हीही याला प्रत्युत्तर देऊ, त्याकडे कसं पाहिजे? निश्चितपणे प्रत्येकाला तोक्क आहे आणि मी आमदार म्हणून गेल्या 9 वर्षामध्ये काय काम केलं आणि मी किती लोकांना निवेदन दिले आणि किती लोकांना फसवलं म्हणणं असेल तर निश्चितपणे ते घ्या आणि त्या चर्चेला मी सुद्धा सामोरे कुठे येण्यास तयार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.